Hello students, in last lecture we have studied thermodynamic equilibrium process and type of processes, that is isothermal, isobaric, isochoric and adiabatic process. One process is remaining, that is reversible process. To understand the reversible process, we have to first understand the example. Consider a definite amount of gas is enclosed in a cylinder with movable piston. Consider definite amount of gas is enclosed in a cylinder having movable piston. This is the cylinder, this is piston, and in the cylinder gas is enclosed. P is the pressure of the gas and Px means external. Px is the external pressure acting on the surface of the piston. If pressure of the gas and Px are equal or same, then there is neither expansion or nor compression takes place. Expansion means piston moves in upward direction, and in compression piston goes in downward direction. If the pressure of the gas P and Px are same, there is no movement of piston. Therefore, neither expansion nor compression of the gas takes place. Then we can say that a system is in mechanical equilibrium. Understand? After that, Pex is reduced by the infinitesimal amount. Px is decreased by infinitesimal amount. Then expansion of gas takes place and piston moves in upward direction. Understand? If external pressure acting on the piston is decreased by infinitesimal amount, then piston moves in upward direction and expansion of gas takes place. Means here expansion of gas takes place. In last, if Px is increased, if Px is increased by infinitesimal amount, if Px is increased by infinitesimal amount, then piston goes in downward direction and compression of gas takes place. Understand? आता काय होतं आपण मराठीमध्ये बघूया. रिव्हर्सिबल प्रोसेस एक कळण्यासाठी आपल्याला एक एक्झाम्पल बघायचं आहे. त्याच्यामध्ये डेफिनाइट अमाऊंट ऑफ गॅस सिलेंडरमध्ये एनक्लोज केलेला आहे. पी हे गॅसचं प्रेशर आहे आणि Px हे एक्सटर्नल प्रेशर आहे, ते पिस्टनच्या सरफेसवरती ॲक्ट होते. सुरुवातीला प्रेशर ऑफ द गॅस आणि Px हे जर दोन सेम असतील किंवा इक्वल असतील तर त्यावेळेस पिस्टनची मुवमेंट होणार नाही. ज्यावेळेस पिस्टनची मुवमेंट होत नसेल, पिस्टन स्टॉप असेल, मोशनलेस असेल, त्यावेळेस आपण म्हणू शकतो की सिस्टीम किंवा हा जो गॅस आहे तो मेकॅनिकल इक्विलिब्रियममध्ये आहे. अंडरस्टँड? आफ्टर दॅट नंतर आपण काय करतोय, हे Px काय करतोय, इनफायनाइटसिमल काय करतोय, डिक्रीज करतोय. मग Px ची व्हॅल्यू आपण कमी केल्यामुळे काय होणार आहे, मधलं प्रेशर वाढणार आहे. त्याच्यामुळं पिस्टन कुठे जाणार आहे, वरच्या साईडला, आणि पिस्टन वरच्या साईडला गेल्यामुळे काय होतंय, एक्सपान्शन ऑफ गॅस. इथं काहीतरी वर्क झालं म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर लास्टला आपण काय करतोय, हे जे Px आहे ते Px ची व्हॅल्यू वाढवतोय, आणि Px ची व्हॅल्यू इनफायनाइटसिमल वाढवल्यामुळं पिस्टन कुठे येणार आहे, डाऊनवर्ड डायरेक्शनला, आणि डाऊनवर्ड डायरेक्शन आल्यामुळे काय होतं, याचं कॉम्प्रेशन. बरोबर आहे? त्याच्यानंतर इफ द सिस्टीम इज इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग, हिअर सिस्टीम is in mechanical equilibrium with surrounding, then infinitesimal change may occur the process in reverse direction. Means what? System mechanical equilibrium मध्ये एक्सपान्शन ऑफ गॅस झालेला आहे,
त्याच्यानंतर आपण जर इनफायनाइटसिमल चेंज केला, प्रेशर जर वरचं कमी केलं, प्रेशर वरचं कमी केल्यामुळे काय होते, पिस्टनची मुवमेंट वरच्या डायरेक्शनला होते, म्हणजे फॉरवर्ड प्रोसेस झाली. आणि त्याच्यानंतर पी एक्स आपण वाढवतोय आणि पी एक्स वाढवल्यानंतर प्रोसेस काय होते, रिव्हर्स होते. यालाच आपण काय म्हणतोय, रिव्हर्सिबल प्रोसेस. म्हणजेच प्रोसेस सुरुवातीला काय झालं, एक्सपान्शन झालं, ही फॉरवर्ड प्रोसेस झाली, फॉरवर्ड डायरेक्शनमध्ये. नंतर आपण पी एक्स करतोय, इनफायनाइटसिमल अमाऊंट वाढवतोय आणि ते इनफायनाइटसिमल अमाऊंट वाढवल्यामुळं प्रोसेस काय होते, रिव्हर्स होते. यालाच काय म्हणतो आपण, रिव्हर्सिबल प्रोसेस. समजते. म्हणजे जर प्रोसेस मेकॅनिकल इक्विलिब्रियममध्ये असेल, या ठिकाणी पण पिस्टनची मुवमेंट स्टॉप झालेलं आहे इथं, मग तिथं सिस्टीम कसे मेकॅनिकल इक्विलिब्रियममध्ये, तिथून आपण पी एक्स करतोय, वाढवतोय, पी एक्स वाढवल्यामुळे काय होतंय, पिस्टन डाऊनवर्ड साईडला येते आणि प्रोसेस काय होते, रिव्हर्सिबल. समजते. मग डेफिनेशन काय सांगितले बघा. डेफिनेशन असे, द प्रोसेस कंडक्टेड इन सच अ वे दॅट ॲट एव्हरी स्टेज ड्रायव्हिंग फोर्स ड्यू टू द प्रेशर ऑफ द गॅस. प्रोसेस अशा पद्धतीनं कंडक्ट करायची आपल्याला. कशी कंडक्ट करायची, प्रत्येक स्टेजला ड्रायव्हिंग फोर्स ड्यू टू द प्रेशर ऑफ द गॅस. पी हा ड्रायव्हिंग फोर्स आहे. ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे काय, तर तो ड्राईव्ह करतोय, पिस्टनची मुवमेंट करतोय, म्हणून तो काय झाला, ड्रायव्हिंग फोर्स. ड्रायव्हिंग फोर्स ड्यू टू प्रेशर ऑफ द गॅस इज इनफायनाइटसिमली ग्रेटर. म्हणजे हा जो ड्रायव्हिंग फोर्स आहे किंवा प्रेशर ऑफ द गॅस आहे, तो कसा असणार आहे, इनफायनाइटसिमली ग्रेटर किंवा जास्त असणार आहे. बरोबर आहे, कोणापेक्षा, अपोजिंग फोर्सपेक्षा. त्याच्यामुळे पिस्टनची मुवमेंट वरच्या साईडला होती. बरोबर आहे. म्हणजे प्रोसेस आपल्याला अशा पद्धतीनं कंडक्ट करायची आहे. प्रेशर ऑफ द गॅस हा कसा आहे, इज इनफायनाइटसिमली ग्रेटर, कोणापेक्षा, एक्सटर्नल प्रेशरपेक्षा किंवा पी एक्सपेक्षा. त्याच्यामुळे पिस्टन कुठं जाते, वरच्या साईडला. आणि नंतर आपल्याला प्रोसेस रिव्हर्स करायची आहे. अँड प्रोसेस कॅन बी रिव्हर्स बाय स्लाइट चेंज इन अपोजिंग फोर्स. म्हणजे अपोजिंग फोर्स काय करतो आपण, इनफायनाइट, इथून प्रोसेस रिव्हर्स येत असताना आपण जो पी एक्स आहे, पी एक्स म्हणजे अपोजिंग फोर्स आहे, तो काय करतोय, कमी करतोय. तो काय करतोय, आपण वाढवतोय. म्हणजे प्रोसेस कॅन बी रिव्हर्स बाय स्लाइट चेंजेस इन अपोजिंग फोर्स. अपोजिंग फोर्समध्ये स्लाइट चेंजेस केल्यामुळे काय होते, प्रोसेस रिव्हर्स करता येते. इथं कळाले, अपोजिंग फोर्स म्हणजे ह्या पिस्टनला अपोज करतोय, पिस्टनच्या मुवमेंटला पी एक्स अपोज करतोय, म्हणजे तो काय झाला, अपोजिंग फोर्स. आणि पी हा ड्रायव्हिंग फोर्स कशामुळे झाला, तर तो पिस्टनची मुवमेंट करणार आहे, पिस्टनला वरच्या बाजूला ढकलणार आहे, म्हणून तो काय झाला, ड्रायव्हिंग फोर्स. A process conducted in such a way that at every stage the driving force due to pressure is infinitesimally greater than the opposing force due to external pressure, and process can be reversed by slight changes in opposing force called as the reversible process. हे समजलंय. म्हणजे प्रोसेस होत असताना प्रत्येक स्टेजला काय असणार आहे, हा जो प्रेशर ऑफ द गॅस आहे मधला ड्रायव्हिंग फोर्स, तो कसा असणार आहे, जास्त. तो जास्त असल्यामुळेच पिस्टन कुठं जाते, वरच्या साईडला. प्रत्येक स्टेजला हे असं असणार आहे, प्रेशर ऑफ द गॅस जास्त असेल कोणापेक्षा, पी एक्सपेक्षा. आणि जर आपल्याला प्रोसेस रिव्हर्स करायची असेल, पिस्टनची मुवमेंट खालच्या दिशेने आणायची असेल, तर आपण काय करणार, पी एक्स काय करतोय, वाढवतोय. म्हणजे कुणामध्ये चेंज करतोय, स्लाइट चेंजेस इन अपोजिंग फोर्समध्ये स्लाइट चेंज करायचे. आणि इथं जो इनफायनाइटसिमल आहे का, हा शब्द इनफायनाइटसिमल म्हणजे काय, एकदम कमी, म्हणजे 99.99 एवढी जर व्हॅल्यू असेल, तर आपण चेंज किती करणार आहोत, 99.97 किंवा 98 एवढा चेंज करणार आहोत. त्याला आपण काय म्हणतोय, इनफायनाइटसिमल. म्हणजे रिव्हर्सिबल प्रोसेस समजले. त्याच्यानंतर आता फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. फर्स्ट फीचर, द ड्रायव्हिंग फोर्स अँड अपोजिंग फोर्सेस डिफर बाय इनफायनाइटसिमल अमाऊंट. साहजिकच आहे, बरोबर आहे. म्हणजे ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे पी आणि पी एक्स या दोन्हीच्या व्हॅल्यूमध्ये कसा चेंज असणार आहे, इनफायनाइटसिमल चेंज असणार आहे.
द ड्रायव्हिंग फोर्स अँड अपोजिंग फोर्स डिफर बाय इन्फायनाइटसिमल अमाऊंट. प्रेशर ऑफ द गॅस आणि पी एक्स ह्याच्यामध्ये जो चेंज असणार आहे तो कसा असेल, इन्फायनाइटसिमल म्हणजे व्हेरी व्हेरी स्मॉल. आपण सुरुवातीला फॉरवर्ड डायरेक्शन जाताना पी एक्स काय करतोय, कमी करतोय. कसं कमी करतोय, इन्फायनाइटसिमल. आणि रिव्हर्समध्ये येत असताना पी एक्स वाढवतोय. किती वाढवतोय, इन्फायनाइटसिमल. म्हणजे प्रेशर ऑफ द गॅस अँड पी एक्स ह्याच्यामध्ये जो चेंज असेल तो कसा असणार आहे, इन्फायनाइटसिमल असणार आहे. द ड्रायव्हिंग फोर्स अँड अपोजिंग फोर्सेस डिफर बाय इन्फायनाइटसिमल अमाऊंट. सेकंड, द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स्ड बाय अँड इन्फायनाइटसिमल चेंज इन कंडिशन. ॲट एव्हरी स्टेज, कोणत्याही स्टेजला आपण प्रोसेस रिव्हर्स करू शकतो. द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स बाय. प्रोसेस कशी रिव्हर्स करतोय, इन्फायनाइटसिमल चेंज इन कंडिशन. म्हणजे कंडिशनमध्ये इन्फायनाइटसिमल चेंज करतोय. कोणत्या कंडिशन बदलतोय, तर पी एक्स काय करतोय, इन्फायनाइटसिमली ग्रेटर, थोडं वाढवतोय. आणि पी एक्स वाढवल्यामुळं म्हणजे वरचं प्रेशर पी एक्स इन्क्रीज केल्यामुळं परत काय होणार आहे, पिस्टन खालच्या दिशेने येते आणि प्रोसेस काय होते, रिव्हर्सेबल होते. अंडरस्टँड, द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स बाय अँड इन्फायनाइटसिमल चेंज इन कंडिशन. थर्ड पॉइंट, a reversible process proceeds or takes place. A reversible process proceeds or takes place infinitesimally slowly. म्हणजे ही जी प्रोसेस होणार आहे का ती कशी होणार आहे, इन्फायनाइटसिमली स्लोली. म्हणजे पिस्टन ह्या ठिकाणून या ठिकाणी गेले ते एका सिंगल स्टेपमध्ये गेलेलं नाही, तर एन नंबर ऑफ स्टेप किंवा इन्फायनाइट स्टेपमध्ये गेलेला आहे. म्हणजे सुरुवातीला पिस्टन इथं आहे, मग पहिल्या स्टेपमध्ये कुठे जाणार आहे, थोडं वरच्या बाजूला जाणार आहे. एवढीच मुवमेंट का होणार आहे, तर आपण वरचं जे प्रेशर आहे ते किती कमी करतो, एकदम कमी करतोय. त्याच्यामुळे प्रोसेस होत असताना पहिल्या स्टेपला इथे येणार पिस्टन, नंतर इथं सेकंड स्टेपला. असं हळूहळू प्रोसेस काय होणार आहे, कॅरी होणार आहे. काय म्हणलं मग इथं, रिव्हर्सिबल प्रोसेस टेक्स प्लेस इन्फायनाइटसिमली स्लोली. म्हणजे एकदम स्लो प्रोसेस होते. अँड टेक्स प्लेस इन इन्फायनाइट नंबर ऑफ स्टेप्स. इन्फायनाइट म्हणजे आपण मोजू पण शकत नाही, भरपूर स्टेपमध्ये प्रोसेस पूर्ण होणार आहे. मग असे म्हणल्याप्रमाणे प्रोसेस डज नॉट टेक्स प्लेस इन वन स्टेप, दॅट इज दिस पिस्टन डज नॉट गो फ्रॉम दिस पॉइंट टू दिस पॉइंट इन सिंगल स्टेप. पिस्टन फर्स्ट गोज इन अपवर्ड डायरेक्शन, देन इन अपवर्ड डायरेक्शन. दॅट इज प्रोसेस टेक्स प्लेस व्हेरी स्लोली. म्हणजे पिस्टन इथून इथपर्यंत जाण्यासाठी ते एका सिंगल स्टेपमध्ये जाणार नाही, तर ते एन नंबर ऑफ स्टेपमध्ये किंवा इन्फायनाइट नंबर ऑफ स्टेपमध्ये पिस्टन ह्या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत जाणार आहे. अ रिव्हर्सिबल प्रोसेस प्रोसीड्स इन्फायनाइटसिमली स्लोली अँड टेक्स प्लेस इन इन्फायनाइट नंबर ऑफ स्टेप्स. टेक्स प्लेस इन इन्फायनाइट नंबर ऑफ स्टेप्स. अँड लास्ट पॉईंट, ॲट द एंड ऑफ एव्हरी स्टेप, at the end of every step the process or system attains mechanical equilibrium with the surrounding. म्हणजे प्रत्येक स्टेपच्या, आता आपण म्हणलं की प्रोसेस कशी होणार आहे, एन नंबर ऑफ स्टेपमध्ये. मीन्स फॉर एक्झाम्पल पिस्टन सुरुवातीला इथं आहे, इथून पिस्टन वरचं डायरेक्शन जाते. मग ते जात असताना पिस्टन लास्टपर्यंत कुठं जायचं आहे, समजा पिस्टनला इथपर्यंत पोचायचे. मग इथपर्यंत पिस्टनला जाण्यासाठी ते एका सिंगल स्टेपमध्ये जाणार नाही, तर सुरुवातीला काय होणार आहे, एन नंबर ऑफ स्टेप आपण इथं दाखवू शकत नाही, पण 2-3 दाखवतोय. इथं पिस्टन आहे, पहिल्या स्टेपमध्ये पिस्टन कुठं जाईल, इथपर्यंत जाणार आहे. आणि इथपर्यंत पिस्टन गेलं, हे सिंगल स्टेप झाली. ह्या सिंगल स्टेपमध्ये मुवमेंट कशी, आता इथं इथपर्यंत ह्या एक स्टेप पूर्ण झाली. इथं प्रेशर ऑफ द गॅस आणि पी हे दोन्ही कसे असणार आहेत, सेम. म्हणजे सिस्टीम कशी असेल, मेकॅनिकल इक्विलिब्रियममध्ये असणार आहे. परत आपण काय करतो, आणखी पी एक्सचे ते काय करतोय, स्मॉल अमाऊंटनं काय करतोय, डिक्रीज करतोय वरचं प्रेशर. आणि पी एक्स कमी केल्यामुळे पिस्टन कुठं जाणार आहे, वरच्या डायरेक्शननं, पण तिथं मुवमेंट स्टॉप होणार आहे. आणि ह्या ठिकाणी पण काय होणार आहे, सिस्टीम काय करते, मेकॅनिकल इक्विलिब्रियम अटेन करते. म्हणजे प्रत्येक स्टेपमध्ये लक्षात येते, ह्या स्टेपमधून इथपर्यंत गेलो आपण, तर सिस्टीम काय करते, मेकॅनिकल इक्विलिब्रियम अटेन करते.
म्हणजे मी मग असे बघितलं होतं आपण मेकॅनिकल इक्विलिब्रियम कधी येणार आहे, इफ द प्रेशर ऑफ द गॅस पी अँड पी एक्स आर इक्वल, ते दोन्ही इक्वल असतील त्याच वेळेस. समजते, कारण आपण काय म्हणलं प्रोसेस एका सिंगल स्टेपमध्ये होत नाही, एन नंबर ऑफ स्टेपमध्ये होते. पिस्टन या ठिकाणी येतोय तर मुवमेंट स्टॉप होणार आहे आणि त्या ठिकाणी काय असणार आहे, मेकॅनिकल इक्विलिब्रियम. इथं पण काय असेल, मेकॅनिकल इक्विलिब्रियम. बरोबर आहे. म्हणजे ॲट द एंड ऑफ एव्हरी स्टेप, ॲट द एंड ऑफ द एव्हरी स्टेप ऑफ द प्रोसेस, म्हणजे प्रत्येक स्टेपमध्ये सिस्टीम कॅन अटेन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. कळालंय? अंडरस्टँड? ओके.